Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण मोठा ई म्हणजेच दुसरी व्हॅरायटीचे शब्द बघू. मला दुसरी व्हॅरायटी मी ठ मीठ मीठ म्हणजे सॉल्ट. पला दुसरी व्हॅरायटी पी ठ पीठ म्हणजे फ्लोर. त्याला दुसरी व्हॅरायटी ती म्हणजे शी. मीठ पीठ ती. धला दुसरी व्हॅरायटी धीर म्हणजे सपोर्ट. वला दुसरी व्हॅरायटी म्हणजे ब्रेव. नला दुसरी व्हॅरायटी ळळा निळा म्हणजे ब्ल्यू. धीर वीर निळा. मला दुसरी व्हॅरायटी मी म्हणजे आय. भला दुसरी व्हॅरायटी तला दुसरी व्हॅरायटी भीती म्हणजे फिअर. तला दुसरी व्हॅरायटी तीन म्हणजे 3. मी भीती 3. ला दुसरी व्हॅरायटी स्त्री म्हणजे वुमन. वला दुसरी व्हॅरायटी 20 म्हणजे 20. ला दुसरी व्हॅरायटी की म्हणजे दॅट. स्त्री 20 की. मीठ पीठ ती. धीर वीर निळा. मी भीती 3 स्त्री 20 की. आता वाक्य बघू. ती माझी आई म्हणजे शी इज माय मदर. ती माझी आई. मी वीर आहे म्हणजे आय एम ब्रेव्ह. मी वीर आहे. तर हे होते मोठ्या ई म्हणजेच दुसरी व्हॅरायटीचे शब्द. चला भेटूया पुढच्या लेक्चरला.